हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत अरबी फ्राय। हे जे आहेत ना, हे आळूच्या पानांचे कांदे आहेत। म्हणजे हे कांदे लावले की ह्याला आळूची पानं येतात, तर हे कांदे विकत मिळतात। बटाट्यासारखी चव असते ह्याची। तर ह्याची अरबी फ्राय कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे। तर सगळ्यात आधी आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। ह्याला खूप माती असते। मी ते स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यात घेतलेले आहेत। आता मी ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे। 3 ते 4 करू शकता तुम्ही, जास्त शिट्ट्या करू नका, नाही तर हे खूपच लवकर शिजतं, त्यामुळे ह्याचं गाळ पण होऊ शकतो। इथे मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे कुकरमध्ये। ह्याच्यात पाणी टाकायचं नाही आहे, असेच लावायचे आहेत कुकरमध्ये। ह्याच्यामध्ये पाणी टाकू नका, जसं आपण बटाटा उकडतो तसं उकडून घ्यायचं आहे। तर आपण ह्याला आता उकडून घेऊया। हे पहा, इथे मी कुकरला 3 शिट्ट्या केल्या होत्या, तर माझी अरबी शिजलेली आहे, उकडलेली आहे। पण ही जी मोठी अरबी होती ना आकाराने, ती शिजली नाही, तर मला परत ही लावून 3 शिट्ट्या अजून कराव्या लागल्यात। त्यामुळे तुम्ही व्यवस्थित चेक करूनच शिट्ट्या करा की तुम्हाला किती लागतात ते। छोटी असल्यामुळे ही पटकन शिजते आणि मोठीला थोडासा वेळ लागतो। आता ही शिजलेली अरबी मी तुम्हाला सोडून दाखवते। ही असं ह्याचं आपण जी साल आहे ती काढून घ्यायचं आहे। पटकन निघतं छान उकडलेली असेल तर। आणि जसं आळूचं पान घशात खवखवतं ना, तसं हे होत नाही। आळकुडी हिला म्हणतात, तर ही तशी टोचत नाही अरबी। हे बघा, अशा प्रकारे साल काढून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे। आणि ही फार चिकट असते। आता मी सगळी सालं काढून मग तुम्हाला दाखवते। हे पहा, आता इथे आपण सगळ्या अरव्या सोलून घेतलेल्या आहेत। तर ह्या अशा प्रकारे तुम्ही हे चिरून घेऊ शकता। त्याचे भाग करायचे आहेत, त्यामुळे छान अशी ह्या कुरकुरीत होतात। हे पहा, किंवा जर तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही अशी अरबी घ्यायची आहे दोन्ही हातांच्या मध्ये आणि अशी प्रेस करायची आहे। हे पहा, असं पण करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं करा। चिरून घ्यायची असेल चिरून घ्या पातळ पातळ। हे पहा, इथे अरबी फ्रायसाठी मी मसाला घेतलेला आहे। तर इथे मी घेतली आहे 4 चमचे धना पावडर, 1 छोटासा चमचा चाट मसाला, 1.5 चमचा घरगुती मसाला, नसेल तर तुम्ही गोडा मसाला वापरला तरी चालेल, किंवा गरम मसाला, मिरची पावडर 1 चमचा, आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा, आणि इथे घेतली आहे पाव चमचा हळद। आता आपण जितक्या आपल्या ह्या अरबी आहेत त्यानुसार आपण ह्याच्यात मीठ टाकूया। आणि हा मसाला आपण व्यवस्थित हाताने असा मिक्स करून घ्यायचा आहे। आणि आपण ही अरबी शॅलो फ्राय करणार आहे, तर जेव्हा आपण ही फ्राय करणार आहे ती आपण ह्याच्यामध्ये डिप करून मग फ्राय करायची। मसाला कोरडाच ठेवायचा आहे। इथे मी तव्यामध्ये तेल घेतलेलं आहे। आपण अरबी फ्राय करणार आहे, त्यासाठी आपण पूर्ण ना तव्याला तेल असं पसरवून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे काय होईल, आपली जी अरबी आहे ती चिकटणार नाही खाली। सगळीकडून तेल लावून घ्या। हे पहा, आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकणार आहे। अरबी फ्रायला खूप छान चव येते, त्यामुळे नक्की टाका। जिरे आणि मोहरी 1 चमचा, थोडासा कढीपत्ता। हे पहा, जिरी मोहरी तडतडली आहे छानपैकी। आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती लो करणार आहे, आणि हे पहा, जो आपण मसाला बनवला होता ना त्याच्यात हे छानपैकी अशी अरबी पूर्णपणे डिप करायची आहे आणि तेलामध्ये ठेवायची आहे।
आणि लो फ्लेमवरती आपण हे फ्राय करणार आहे. लो टू मीडियम फ्लेम ठेवा. हाय फ्लेममध्ये मसाले करपून जातील, त्यामुळे अजिबात फ्लेम हाय करू नका. एका वेळेस जास्त टाकू नका. हे पहा, प्रत्येक बाजूनी 2 ते 3 मिनिटं आपल्याला फ्राय करायची आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, अरबी फ्राय किंवा वरण भातासोबत खूप छान लागते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा परत 2 मिनटं झालेली आहे. परत आपण एकदा हे पलटून घ्यायचं आहे. ह्याला ना छान असं सोनेरी रंग येईपर्यंत हे दोन्ही साईडनी फ्राय करायचं आहे. पण लक्षात ठेवा, तुम्हाला गॅसची फ्लेम लोच करायची आहे. जर तुम्ही हाय केलीत किंवा मीडियम जरी केलीत ना, तर सर्व मसाले जे आहेत ते करपून जातील. म्हणजे खूप पेशन्सचं काम आहे, पण टेस्टी खूप लागते ही. हे पहा, आता अजून आपण 2 मिनटं फक्त शेकून घेणार आहे लो फ्लेमवर. मग मी ही अरबी काढून घेते. ही पहा, तर आपली छानपैकी अशी मस्त अशी अरबी फ्राय तयार आहे. तर असं पसरट ताट घ्यायचं आहे तुम्हाला. जर तुम्ही असं छोटीशी प्लेट किंवा भांडं घेतलं ना, तर हे वाफेने परत गरम होऊन ओले होऊ शकतात, असं कुरकुरीतपणा जाईल. तर असं पसरट ताटामध्येच ही अरबी तुम्हाला काढून घ्यायची आहे. हे पहा, तेल कमी झालं की आपण टाकायचं आहे. आणि आता इथे मी काही अरबींना मसाला लावून घेतलेला आहे ऑलरेडी. तर ते आपण ठेवत जायचं आहे. लो फ्लेमवरतीच ठेवा गॅस. हे पहा, आपला दुसरा बॅच पण रेडी आहे. त्याचं तेल निथळून मग काढायचे आहेत पीसेस. हे आपण ऑलरेडी उकडलेले आहेत, त्यामुळे काळजी करू नका. फक्त आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचे आहे. हे पहा, आता हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली टेस्टी टेस्टी यमी यमी अरबी फ्राय तयार आहे. बघू शकता तुम्ही. दिसतीये ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर ही अरबी फ्राय तुम्हीही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.